हाय फ्रेंड्स, तुम्ही सर्वांचं मॉम टेस्टी रेसिपीजमध्ये स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत डाळ शेपू। त्यासाठी मी इथे शेपू स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून घेतलेले आहे। धुवून त्याचं पाणी काढून ह्या पद्धतीने ताटात घेतलेले। त्याच्यानंतर आपण इथं डाळ भिजू घातलेली म्हणजे तूर डाळ। तुम्ही रात्री पण भिजू घालू शकता किंवा सकाळी उठल्यानंतर पण भिजू घालू शकता। त्याच्यानंतर हिरवी मिरची घेतली पाहिजे, तुम्हाला तिखट जसं पाहिजे तसं। लसूण घेतलेलं आहे, जिरा घेतलेलं आहे आणि आधी आपल्याला मिरचीचे तुकडे करून घ्यायचे आहे। आणि मी खलबत्त्यात त्याचे कुटणार आहे। ह्या पद्धतीने तुकडे करून घ्या, कारण मग पटकन बारीक होतो। अख्खे टाकले ना मग होत नाही। हे बघा, थोडीशी लसूण टाकून त्याच्यात चांगलं कुटून घ्या। तर मी ह्या पद्धतीने इथं कुटून घेतलेलं आहे। त्याच्यानंतर हे बघा, माझं कुटून झालेलं आहे। बघा खलबत्त्यात किती छान मस्त असं कुटून होतो आणि ह्याला चव पण खूपच चांगली येते। आता मी तर कढई गरम ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेले आहे। त्याच्यानंतर मी इथं टाकते थोडीशी हिंग। त्यानंतर आपण जे काही खलबत्त्यात कुटून घेतलं होतं लसूण, जिरे आणि हिरवी मिरची, ते सगळं आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे। तर असं बरेच लोक, काही लोक शेपू खात नाही, कोणाकोणाला खूपच आवडतं। पण ह्या पद्धतीने जर तुम्ही केले तर नक्कीच खातील आणि याची टेस्ट पण खूप छान येते। आणि जर तुम्हाला लागलं तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकता, तसं काहीच नाही। पण मला कुटलेलं आवडतं म्हणून मी खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे। आणि ह्याला चांगला फ्राय करून घ्या। हे बघा, लसूण बिसन कसं आपलं एकदम मस्त छान दिसतंय, त्याचा वाससुद्धा मस्त खमंग येते। त्याच्यानंतर आपण जे काही डाळ भिजत टाकलं होतं तूर डाळ, तर ती मी ह्याच्यामध्ये तेलामध्ये टाकून घेणार आहे। तुम्ही ह्याच्याऐवजी तूर डाळऐवजी मूग डाळ पण टाकू शकता, चणा डाळ पण टाकू शकता। बरेच लोक वेगवेगळ्या पद्धतीचं डाळ टाकतात, पण मला तूर डाळीचंच खूप आवडतं। हे बघा, ह्या तेलामध्ये याला चांगलं असं फ्राय करून घ्या, कारण तेलामध्ये जरा चांगलं हे लागतं आहे, तेल वगैरे लागलं ना मग छान लागते। मंद गॅस ठेवा, गॅस बिलकुल फुल नका करू, मंद गॅसवरच। त्याच्यानंतर मीठ टाका, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढा, कारण शेपूच्यामध्ये नाही टाकायचं, ह्याच्यातच टाकायचं आपल्याला तेलामध्ये। सगळं एकजीव करून घ्यायचं मस्त। बघा किती छान दिसतंय। त्याच्यानंतर आपल्याला शेपू टाकायचं ह्याच्यामध्ये, जे आपण नितळून घेतला होता। बघा, शेपूसुद्धा मस्त मी असं चिरून घेतलेलं एकदम बारीक। मग त्याच्यामध्ये चांगलं त्याला खाली वर करून घ्या, डाळ सगळे वर आले पाहिजे। ह्या पद्धतीने खाली वर करून घ्या। आणि कोणी याचं पातळ भाजी पण बनवतात, शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून। ते मला नाही आवडत, मला ह्या पद्धतीनेच आवडतं। ह्याच्याऐवजी मी कधी मूग डाळ पण टाकते, ते सुद्धा छान लागते ह्याच्यामध्ये। ह्याला मी चांगलं हलवून घेते आता, आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून त्याला चांगलं शिजून द्यायचं आहे आपल्याला। हे बघा, आपलं भाजी बरं शिजून झालेली आहे। तुम्हाला अजून ह्याच्यामध्ये गाळ लागत असेल, म्हणजे अजून डाळ शिजलेली लागत, मला एवढंसुद्धा शिजलेलं नाही आवडत, म्हणून मी नॉर्मल शिजवून घेतलेले। आपली डाळ शेपू बनवून तयार आहे। तर हे नक्की ट्राय करून पहा, जे खात नसेल ते नक्की खाईन। तोपर्यंत खात राहा, खुश राहा। पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू।